हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण नवीन भाजी बनवणार आहोत. इथे मी 1 वाटी हरभऱ्याची डाळची शिजवून घेतलेली आहे छोट्या कुकरमध्ये. इथे मी कांदा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्याच्यात 2 चमचे तेल टाकून घेतलेले बघू शकता. आता आपण त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. आता अर्धा चमचा आपले मोहरी तडतडून झालेली आहे. आता अर्धा चमचा आपण जिरे टाकून घेऊ. जिरे टाकून घ्यायचे. नंतर आपण आता जिरे पण भाजून झाले आहेत आपले. कांदा टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा. कांदा आपला परतून झालेला आहे. आता कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीरला पण छान असं परतून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. आता आपण पाऊण चमचा थोडी हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं ते. त्याच्यानंतर आता आपण 1 चमचा लाल तिखट टाकून घेणार आहे. 1 चमचा अंबारी मसाला टाकायचा आहे. आता आपण ही शिजलेली डाळ इथे टाकून घ्यायची. आता छान मिक्स करायची फोडणीमध्ये. आता याच्यात आपण मीठ टाकून घ्यायचं. आता इथे मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे थोडं शिजण्यासाठी. तरीच आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. अंदाजानुसार टाकू शकता तुम्ही. मी तर अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर चांगलं हलवून घ्यायची तिला. आता याला छान अशी शिजू द्यायची थोडा वेळ. अशा पद्धतीची डाळ तुम्ही पण नक्की करून घ्या. इथे बघू शकता अशी आपली हरभऱ्याची डाळ कोरडी डब्यासाठी तयार झालेली आहे. हरभऱ्याची कांदा टाकून भाजी. अशा पद्धतीची हरभऱ्याच्या डाळीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.